काय काय एवढ्या टेन्शन मध्ये काय? अरे काल डॉक्टरकडे गेलेलो, मग त्यांनी सांगितलं किडनी स्टोन झालाय तुला. किडनी स्टोन ना? अरे तू सांगतो ना, माझ्याकडे एक जालीम उपाय आहे. काय? तू ना बियर पियाचं चालू कर. बियर? हा. हा झाली उपाय नाही सांगत आहे तू. मग तू बेवडावण्याची उपाय सांगतोय मला. अरे काय तू, मी एका मित्राला हा उपाय सांगितला, हप्ता भागात क्लिअर झाला, लगेच पडला का नाही स्टोन त्याचा एका हप्त्यात. काय बोलतोस? मग दिवसाला किती पियाची असते? अरे दिवसाला एकच तर बाटली पित जा, एका हप्त्यात क्लिअर गोष्टी आहे. सांगते ना, अरे माझी गॅरंटी आहे, सांगते ना मी. चला आजच घेतो बॉटल जाऊन. बिंदास घे. पडला काय? काय स्टोन रे, किडनी स्टोन. कसला काय? अजून नाही पडला. अजून नाही पडला? एक काम कर, अजून एक बाटली ऍड कर त्यामध्ये, 2 चालू कर. मग 2 मग पडेल. मग 61% पडेल भाई, मी पाडलेत ना. ठीक आहे, हो काय? चालू करतो. चल भेटू मग. काय रे, पडला काय? अजून 2 ऍड कर, अजून 2. अरे 61% पडेल, ऍड कर तू. काय काय आहेस कुठं? जाम दिवस दिसलाच पण नाही. तो आपला किडनी स्टोन पडला काय? पडला रे भावा. अगं भाई बोललो ना मी, आपला उपाय जालीम होता. एक हप्त्यात नाही पण एका वर्षात तर पडला ना. स्टोन तर पडला, त्याच्याबरोबर ही किडनी पण पडली ना.